नमस्कार. ग्रीक तज्ज्ञांचे गणिती भूगोल व प्राकृतिक भूगोलातील योगदान विषयक दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सोमनाथ गायकवाड, सहाय्यक प्राध्यापक, श्रीमती अक्काताई रामगोंडा पाटील कन्या महाविद्यालय इचलकरंजी आपले सहर्ष स्वागत करतो. यापूर्वी आपण ग्रीक तज्ज्ञांनी गणिती भूगोलात दिलेले योगदान अभ्यासले आहे. आज आपण प्राकृतिक भूगोलामध्ये या तज्ज्ञांनी दिलेल्या योगदानांचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. प्राकृतिक भूगोलात ग्रीकांनी मूलभूत असे कार्य केले. हा अभ्यास करत असताना त्यांना त्यांच्या देशाच्या प्राकृतिक रचनेचा खूप चांगला उपयोग झाला. ग्रीक हा छोटासा परंतु प्राकृतिक दृष्ट्या नटलेला देश आहे. ग्रीसमधील पर्वतीय प्रदेशात हिवाळा हा बर्फाच्छादित असतो, तर नद्या उन्हाळ्यात वाहतात. त्या शीघ्र प्रवाही असतात. ग्रीसचे हवामान हिवाळ्यात आर्द्र तर उन्हाळ्यात कोरडे असते. ग्रीसचा काही भाग चुनखडीयुक्त आहे. तसेच तेथे वारंवार भूकंपही होतात. अशी ही प्राकृतिक दृष्ट्या असणारी विविधता ग्रीकांच्या भूगोलज्ञानास पूरकच ठरली. ग्रीक साहित्यात वरील सर्व भौगोलिक घटकांचा वारंवार उल्लेख आढळतो. त्रिभुज प्रदेशाच्या निर्मितीची प्रक्रिया ॲरिस्टॉटलने नमूद केली आहे. ॲझॉव समुद्राला मिळणाऱ्या नद्यांमुळे हा समुद्र उथळ होईल अशी शक्यताही ग्रीकांना वाटत होती. नाईलने आणलेल्या गाळामुळेच तिच्या विस्तृत त्रिभुज प्रदेश तयार झाला आहे याची ग्रीकांना कल्पना होती. बारमाही वाहणाऱ्या नद्यांचे उगम उंच पर्वतात असतात हेही ग्रीकांनी जाणले होते. प्लेटोने ग्रीसमधील खडकाळ क्षेत्राचा अभ्यास करून एकेकाळी हा भाग जंगलव्याप्त असल्याचं म्हटलं आहे. सागर किनाऱ्यावरील वास्तव्यामुळे ग्रीकांना समुद्राबद्दल बरीच माहिती मिळाली. सागराची क्षारता, भरती ओहोटी या संदर्भात पेसोडोनियस या ग्रीक तज्ज्ञाने त्याच्या दि ओशियन या सागरशास्त्रावरील पहिल्याच ग्रंथात माहिती दिली आहे. पॅथिस याने नियमित व ठराविक वेळी येणाऱ्या भरती ओहोटीचा शास्त्रशुद्ध अभ्यास करून त्याचा चंद्राशी संबंध असल्याचे पटवून दिले. चंद्रकलांचा व भरती ओहोटीचा अत्यंत जवळचा संबंध आहे असे दाखवून देणारा पॅथिस हा पहिला तज्ज्ञ. अमावस्या व पौर्णिमेला येणाऱ्या उधाण्याच्या भरतीचा संबंध चंद्र व सूर्याच्या आकर्षणाशी असल्याचेही त्याने सांगितले. होमर या जगप्रसिद्ध महाकवीने वाऱ्याचे 4 प्रकार दिले. इसवी सन पूर्व 2ऱ्या शतकात ओथोनियने वाऱ्याच्या 8 दिशा दर्शवणारा मनोरा बांधला. तो आजही रोमच्या मार्केटमध्ये उभा आहे. ग्रीकांनी तापमानाच्या वितरणानुसार पृथ्वीचे 3 कटिबंधामध्ये विभागणी केली व त्यास अनुक्रमे उष्णकटिबंध, समशीतोष्ण कटिबंध व शीतकटिबंध अशी नावे दिली. जास्त उष्णता व आर्द्रता यामुळे विषुवतीय प्रदेश मानवी वसाहतीसाठी उपयुक्त नाहीत याची जाणीव ग्रीकांना होती. ग्रीसमधील आर्वाचीन घडी पर्वतामध्ये वारंवार भूकंप होतात तसेच ज्वालामुखीचे उद्रेक होतात याचाही ग्रीकांनी सखोल अभ्यास केला. अशा पद्धतीनं इसवी सन पूर्व 5 ते 2 अशा 300 वर्षाच्या कालावधीमध्ये ग्रीकांनी प्राकृतिक भूगोलाच्या अनेक घटकांचा अभ्यास केला. धन्यवाद.